नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की हळद दूध हे कसं बनवलं जातं लहान मुलांसाठी. हे दूध आपण 1 वर्षाच्या वर मुलांना देऊ शकतो अगदी आरामात. आणि ह्या दुधामध्ये रोगप्रतिकारक शक्ती भरपूर आहे, म्हणून सर्दी खोकला ह्याच्यावर हा अगदी एक रामबाण असा हा उपाय आहे. ह्याला गोल्डन लाते पण म्हटलं जातं काय काय लँग्वेजेसमध्ये. आणि बघूया तर हे कसं बनवायचं. अगदी सोपी अशी ही एक रेसिपी आहे. आपण 1 कप दूध घेणार आहोत आणि त्याला जरा उकळी येऊ दे. मग त्याच्यात आपण हळद घालूया. हळद घातल्यावर आपण जरा काळी मिरी घालायची आहे आणि त्याला एक चांगला असा एक बॉईल येईपर्यंत त्याला आपण गॅसवर ठेवूया. आणि गॅस बंद करून मग त्याला 1-2 मिनटं साधारण परत जरा असं मिसळू दे आणि मग आपण त्याला कपमध्ये पोर करायचं आहे. आता हळद जेव्हा आपण दुधात घालतो तर तेव्हा एक कर्क्युमिन नावाचा एक पदार्थ जो हळदीमध्ये असतो तो दुधात आणि आपल्या शरीरात चांगला ॲब्झॉर्ब करतो. म्हणजे चांगला असा तो आपलं शरीर ते घेतं. म्हणून हे जे आहे हळद त्याला आपल्याला दुधामध्येच घ्यायचं आहे. आणि कुठेही आपलं रक्त शुद्धीकरण करण्यासाठी, एकीकरण करण्यासाठी हे अगदी म्हणजे इन्फेक्शन असेल कुठलाही लहान मुलांना सर्दी खोकल्याचा, तर हे तुम्ही दिवसातनं 2दा किंवा 3दा लहान मुलांना देऊ शकता. तर आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. तुमचे सजेशन्स खाली शेअर करा आणि अजून असे भरपूर रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. आमचा वेबसाईट आहे www.totsandmoms.com आणि तुम्हाला ऑर्गॅनिक बेबी किड्स आणि मॉम्स फूड स्टोअर पण आहे @shop.totsandmoms.com. भेटूया तर लवकर. धन्यवाद.